नमस्कार, मी वैभव आनंद पांडव मुंबईहून सादर करीत आहे कविता सोडून मला। एक प्रेमी जोडपं जेव्हा एकमेकांपासून दुरावतं तेव्हा प्रियकर त्याच्या प्रियसीला काय म्हणतो, तर सोडून गेलीस तू मला, सोडून गेलीस तू मला मी काही बोलण्याआधी, अजूनही जीव तुटतो माझा फक्त तुला एकदा भेटण्यासाठी। जेवण जात नाही मला कारण सारखं विचारत असते माझी आई, अगं काय उत्तर देऊ आईला की विसरलो होतो तुझ्या प्रेमात दिशादाही। आठवणीने तुझा जीव माझा कासा विसरतो, आठवणीने तुझा जीव माझा कासा विसरतो, खरं सांग प्रिये मी कधी तुझ्या आठवणीत तरी येतो। मन म्हणतं माझं डोळे भरून तुला पाहावं, मन म्हणतं माझं डोळे भरून तुला पाहावं, नंतर वाटत का उगस तुझ्यासाठी झुरावं। तासन तास वाट पाहायचो तुझा फोन येण्याची, तासन तास वाट पाहायचो तुझा फोन येण्याची, आता साधा विचारही नाही वाट फक्त मरणाची। आई शपथ सांगतो तुझ्याशिवाय दुसरं कोणाना पाहिलं, आई शपथ सांगतो तुझ्याशिवाय दुसरं कोणाना पाहिलं, पण काय सांगून फायदा तुला, तू सारं गंगेतच वाहिलं। मित्र बोलायचे मला, मित्र बोलायचे मला की मित्रा प्रेमासाठी मैत्री विसरलास, मित्र बोलायचे मला की मित्रा प्रेमासाठी मैत्री विसरला, पण काय सांगू मित्रांनो तुम्हाला, त्या मुलीनेच दुनियादारीचा खरा धडा मला दावला। आता समजलं मला, आता समजलं मला त्यात नव्हती तुझी काही भूल, आता समजलं मला त्यात नव्हती तुझी काही भूल, तू फक्त भागवलीस तुझी भूक कारण जी काय होती ती माझीच चूक। मन म्हणतं माझं तू पुन्हा माझ्या आयुष्यात येशील, मन म्हणतं माझं तू पुन्हा माझ्या आयुष्यात येशील, पण भीती देखील वाटते की तू पुन्हा असंच ना करशील। आनंद वाटतो मला की तू शिकवलास एक जीवनाचा नवा धडा, आनंद वाटतो मला की तू शिकवलास एक जीवनाचा नवा धडा, कारण आठवतंय मला मीच झालो होतो ना तुझ्या त्या खोट्या प्रेमात वेडा। सोड, आता कळलं मला, आता कळलं मला त्यात नव्हता तुझा काही स्वार्थ, आता कळलं मला त्यात नव्हता तुझा काही स्वार्थ, अगं तुला कधी कळलाच नाही खऱ्या प्रेमाचा अर्थ, ज्यामुळे जीवन आज झालं माझं व्यर्थ, ज्यामुळे जीवन आज झालं माझं व्यर्थ। धन्यवाद।